गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वेलकम टू वर्षाज किचन. आज फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या संपलेल्या आहेत. मी काल मार्केटला पण गेली नाही. मग अशा वेळेस मला सुचत नव्हतं की काय करावं. तर मला लगेच हे बटाटे दिसले आणि माझ्या मुलाने दम देऊन मला सांगितलं की मम्मी याची भाजी कर. मग सांगा बघू आज आपण कुठली रेसिपी बनवणार आहोत. करेक्ट, आज आपण दम आलूची भाजी बनवणार आहोत. घरात अचानक कोणी पाहुणे आले किंवा काही सण जरी असेल तर ही भाजी आपण करू शकतो. आणि अगदी कमीत कमी साहित्यात आपण ही आज बनवणार आहोत. ही भाजी अगदी झटपट होते आणि कांदा, लसूण, टोमॅटो हे न वापरता आपण ही करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी 9 ते 10 छोटे बटाटे स्वच्छ पाण्यात धुवून असे कुकरमध्ये शिजवायला ठेवायचे. कुकरच्या 4 ते 5 शिट्या होऊ द्यायच्या. इकडे पॅन तापला की बटाटे फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालूया. त्याआधी बटाट्यांना असे फोर्कने किंवा टूथपिकने छोटे छोटे होल करून घेऊया. होल केल्यामुळे बटाटे आत आणि बाहेरून छान फ्राय केले जातील. आता आपण सगळे बटाटे तेलात फ्राय करून घेऊया. हे बटाटे आता आपल्याला लालसर रंग होईपर्यंत मीडियम हीटवर छान फ्राय करून घ्यायचे. आज आपण इथे कांदा, लसूण यांचा वापर न करता भाजीसाठी दही वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला असं घट्ट दही घ्यायचं आहे. ते एकदम छान फेटून घ्या. अधूनमधून बटाट्याकडे लक्ष द्यायचं आहे. बटाटे चमच्याने वर खाली करत राहायचं आहे. इथे आपलं दही छान फेटलं गेलं आहे. आता आपण यात सगळे मसाले घालून घेऊया. एकदा जरा बटाटे वर खाली करून घेऊया. हे असे खरपूस बटाटे फ्राय केले की भाजीला खूप छान टेस्ट येते. बटाटे छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी 1 टीस्पून सुंठ पावडर घेतली आहे. ती दह्यात घालायची. याने भाजीला छान फ्लेवर येतो. नंतर 1 टीस्पून धणे पावडर आणि जिरे पावडर घालायची. 2 टीस्पून तिखट घालायचं. तसेच 1 टीस्पून गरम मसाला किंवा काळा मसाला तुम्ही घालू शकता. आता हे सगळे मसाले दह्यात छान मिक्स करून घ्या. इथे मी 1 टीस्पून हिंग घेतला आहे. यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटाटे फ्राय केल्यानंतर त्याच पॅनमध्ये लागेल तेवढं तेल ठेवायचं आणि त्यात आपली ही दह्याची ग्रेव्ही घालायची. ही ग्रेव्ही आता एकसारखी हलवत राहायची. अगोदर ही खूप पातळ दिसेल, पण नंतर हळूहळू तिला घट्टपणा येईल. त्यात आपण करून ठेवलेलं हे हिंगाचं पाणी घालायचं आणि किसलेलं अद्रक घालायचं. याने भाजीला सुवास छान येतो. तुम्ही बघू शकता आता ग्रेव्ही हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली.
सुरुवातीला दही आपल्याला फाटल्यासारखं वाटतं, पण हळूहळू ते हलवत राहिलं की आपोआप एकसंध होऊन त्याची ग्रेव्ही छान दिसायला लागते. आता यात परत चवीनुसार धने पावडर, हळद, तिखट, जिरे पावडर आणि मीठ घालायचं. दिसताना मसाले खूप वाटतात, पण हे दह्यात डायल्यूट झाल्यामुळे जास्त तिखट लागत नाही. आता हे सगळं छान परतून घ्या. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी जशी अंडा करी असते, तसंच व्हेज खाणाऱ्यांसाठी ही आपली आलू करी आहे. घरात जेव्हा सगळ्यांसाठी नॉनव्हेज बनवलं असेल, तेव्हा व्हेज खाणाऱ्यांसाठी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. कारण ही भाजी झटपट पण होते आणि व्हेज खाणाऱ्यांची पण मजा होते. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आता ग्रेव्हीला कलर खूप छान आला आहे. ग्रेव्ही घट्ट पण झाली आहे. आता यात थोडंसं पाणी घालायचं. इथे आपल्याला थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. या भाजीला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. याची ग्रेव्ही आपल्याला थिकच ठेवायची आहे. त्यामुळे भाजी छान लागते. आता यात सगळे बटाटे घालायचे. ते सगळ्या बाजूने छान आता परतून घ्या. बटाटे खूप छान फ्राय झाले आहेत. त्यामुळे मुलांनी यातील 2 पोटॅटो खाण्यासाठी बाजूला काढून ठेवलेत. या भाजीला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. याची ग्रेव्ही आपल्याला थिकच ठेवायची आहे. त्यामुळे भाजी छान लागते. आता 5 मिनिटासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्याला आता भाजीला दम द्यायचा आहे. झाकण काढून बटाटे पलटी मारायचे आणि त्यानंतर परत झाकण ठेवायचं. या भाजीसाठी रेग्युलर बटाटे न आणता असे छोटे छोटे काश्मीरी आलूच आणायचे. आता पुन्हा 5 मिनिटं झालेली आहेत. आता परत एकदा चेक करूया. तुम्ही बघू शकता इथे आपले बटाटे छान शिजले आहेत. चवीसाठी वरतून कोथिंबीर घालायची. आपली दम आलूची भाजी खूप छान झाली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे एकदम हॉटेलसारखी छान झालेली आहे. भाजीला रंग, टेक्स्चर खूप छान आला आहे. चवही उत्तम झाली आहे. आता फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी बघून तुम्ही नक्की अशी भाजी ट्राय करा आणि कमेंट करून मला कळवा की भाजी कशी झाली.